हरे कृष्णा. धन्यवाद हरे माताजी. कृष्ण माताजी. हरे कृष्णा. कर रहा हूँ, मेरा हाथ खराब है मेरा हाथ. थोडी काळजी घ्या. हरे कृष्ण प्रभूजी, काही सांगायचंय? नाही. ओके, हरे कृष्ण. तर 13वा सुरुवात हो, 13वा अध्याय प्रभूजी. 13वा आहे आणि 13वा श्लोक आहे ना. 13वा श्लोक आहे प्रभूजी. येस प्रभूजी. मी म्हणू का? हो नक्की प्रभूजी, नक्की प्रभूजी, Yes. म्हणा ना प्रभूजी. हरे कृष्ण. हो, हरे कृष्ण. ज्ञेयं यत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वामृतमश्नुते अनादिमत्परं ब्रह्म न सत्न असुदुच्यते. न सत्तना न सदुच्यते. न सत्तनम सदुच्यते. ह्याच्या न ला न आहे म्हणून त्या न हो वर बरोबर. थोडा आघात आहे. म्हणजे येस आधीच्या स्तवरती सप्तना सदुच्यते. अच्छा बरोबर. येस. Yes. अनुवाद वाचू. येस प्रभूजी. हरे कृष्ण. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण प्रभूजी. खूप धन्यवाद. तात्पर्य वाचायचं का? तात्पर्य चालेल प्रभूजी, वाचा. अच्छा. तात्पर्य. भगवंतांनी क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाचे वर्णन करून सांगितले आहे. तसेच क्षेत्रज्ञाला जाणण्याच्या मार्गाचेही त्यांनी विवरण केले आहे. आता ते ज्ञेयाचे प्रथम आत्मा आणि नंतर परमात्मा वर्णन करण्यास प्रारंभ करतात. ज्ञेयाच्या ज्ञानाने आत्मा आणि परमात्मा या दोहोंच्या ज्ञानाने मनुष्य अमृतमयी जीवनाचे आस्वादन करू शकतो. दुसऱ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे जीव हा नित्य आहे याची सुद्धा या ठिकाणी पुष्टी करण्यात आली आहे. जीवाला विशिष्ट जन्मकाल नाही. तसेच जीवात्मा भगवंतापासून केव्हा व्यक्त झाला हे कोणीही जाणू शकत नाही, म्हणून तो अनादी आहे. याला वेद पुष्टी देताना म्हणतात की न जायते म्रियते वा विपक्षित. कठोपनिषद 1.2.18. क्षेत्रज्ञ हा कधीच जन्मत नाही आणि मृतही होत नाही. तो ज्ञानमयी आहे. भगवंतांच्या परमात्मा रूपाचेही वेदामध्ये श्वेताश्वतरोपनिषदात 3.16.16 मध्ये पुढील प्रमाणे वर्णन आहे. प्रधान क्षेत्रज्ञ पतिर्गुणेश. भगवंत हे प्रधान क्षेत्रज्ञ आणि त्रिगुणांचे स्वामी आहेत. स्मृतीमध्ये म्हटले आहे की दासभूतो हरेरेव ज्ञानस्यैव कदाचन. जीव हे नित्य निरंतर भगवंतांचे सेवकच आहेत. ही श्री चैतन्य महाप्रभूंनी याची आपल्या शिकवणुकीमध्ये पुष्टी केलेली आहे. म्हणून या श्लोकातील ब्रह्म हा शब्द जीवाला उद्देशून योजला आहे. जेव्हा ब्रह्म शब्द जीवाला उद्देशून योजला जातो तेव्हा जाणले पाहिजे की जीव हा आनंद ब्रह्म नसून विज्ञान ब्रह्म आहे. परब्रह्म पुरुषोत्तम भगवंतांना आनंद ब्रह्म असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. खूप धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे. तर खूप सुंदर अशा या 13व्या अध्यायाला आणि प्रभूजींनी 13व्या श्लोकाला वाचायला सुरुवात केली. 13वा श्लोक वाचलाय आणि त्याचं अनुवाद आणि तात्पर्य वाचलंय. तर आपण ते जाणून घेणारच आहोत. त्याच्या आधी थोडीशी उजळणी, जसं काल रीना माताजी म्हणाल्या होत्या की थोडासा कठीण आहे हा अध्याय, समजायला थोडासा कठीण आहे. कारण त्याच्यातल्या ज्या संज्ञा आहेत आणि त्याच्यातले जे पर्टिक्युलर आपल्याला त्या विषयांना जे जाणून घ्यायचंय, क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ कोण आहेत, काय आहेत आणि कशा प्रकारे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांची संलग्नता, त्यांचा संबंध याविषयी विवरण केलेलं आहे, याविषयी विवेचन केलेलं आहे. या सगळ्या गोष्टींना आपल्याला जाणायचं आहे आणि म्हणूनच सुरुवातीला थोडीशी उजळणी करण्याच्या दृष्टीने मी थोडीशी मागे जाईन की अर्जुनाला पडलेले प्रश्न आहेत. मग अर्जुनाला प्रश्न पडतायत आणि भगवंत त्याची उत्तरं देतात, आपल्याला ज्ञान मिळत आहे.
कारण हा ज्ञानाचा ओघ हा सुरू झालेला आहे दुसऱ्या अध्यायापासून. पहिल्या अध्यायात भगवंत काहीच बोलत नाहीये, फक्त एका श्लोकात बोलतात भगवंत 1.25. त्यामध्ये भगवंत फक्त सांगतात की समोर तुझे सैन्य आहे, हळूहळू कळेल तुला. म्हणजे ज्या प्रकारे भगवंतांना अर्जुनाने विनंती केली की सेनेच्या मध्ये नेऊन रथ उभा कर, तेव्हा फक्त एकच वाक्य भगवंतांनी तिथे सांगितलेलं आहे. आणि तो 1.25 श्लोक हा भगवंतांच्या मुखकमलातून आलाय. पण त्याच्यानंतर मात्र भगवंतांनी ज्या ज्ञानाला सुरुवात केली मुख्य, तिथे फक्त भगवंत बोललेत एक वाक्य, परंतु त्यानंतर दुसऱ्या अध्यायापासून अर्जुनाच्या प्रश्नांना भगवंतांनी उत्तरं दिलेली आहेत आणि त्यांचं निराकरण केलेलं आहे. आणि जो दृष्टिकोन आहे अर्जुनाचा, तो भगवंत बदलू इच्छितात आहे. कारण तू जसं बघतो आहे तसं तू बघू नकोस, तसा तो दृष्टिकोन नाहीये. हे अशा प्रकारे बघ, आणि तरच त्या गोष्टींकडे तू तशा प्रकारे बघितल्याने तुझ्या विचारांमध्ये तो बदल होईल. आणि त्याप्रमाणे अर्जुनाने 18व्या अध्यायात काय त्याच्याही आधी कबुली दिलेली आहे. 10व्या अध्यायातच जसं आपण म्हटलं की भगवद्गीता तिथेच संपली असती, कारण अर्जुनाला कुठला संशय कधीच नव्हता. अर्जुनाला का निवडलं हा प्रश्न सुद्धा तुम्हाला कधीतरी पडेल की मग सगळे पांडव तर दैवी आहेत, मग अर्जुनालाच का निवडले. कारण अर्जुन हा निकट असा भक्त आहे, निकट असा भक्त आहे, आणि जो ओतप्रोत भक्तीने भरलेला आहे, आणि म्हणूनच तो भगवंतांचा लाडका भक्त आहे, ज्याची निवड भगवंतांनी केलेली आहे, ज्याच्या मनामध्ये मग करुणा दाटून आलेली आहे. कशा प्रकारे भगवंतांनी की तू हे पाप वाटून घेऊ नकोस, तर कशा प्रकारे मी या सगळ्यांचा नाश केलेला आहे, तुला पुढे फक्त एक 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 भगवंत माझ्या हातातलं एक मीडियम आहे, फक्त एक माध्यम बनायचं हो, इन्स्ट्रुमेंट बनायचं आहे, पण मी या सगळ्यांचा नाश केलेला आहे. आणि भगवंत अशाच प्रकारे दुसऱ्या अध्यायामध्ये अनेक दाखल्यांसह अर्जुनाला ते खूप सुंदरपणे समजावून सांगतात. त्यानंतर परंपरेलाही कुठलाही धोका नाहीये, कारण तू एक आदर्श व्यक्ती बनू शकतोस. तू जर तुझा निर्णय अशा प्रकारे घेतलास तर तू एक आदर्श व्यक्ती बनू शकतोस, आणि तुला फॉलो करतील लोक, तुझं अनुसरण करतील, अशा प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि मग पुढे आपण ज्ञानाला सुरुवात केली. मग हे ज्ञान जे आपण म्हणतो आहे, या ज्ञान योगाच्या टप्प्याला आपण काय सुरुवात केली, हे ज्ञान काय आहे. जसं आपण बघितलं, मी पहिले 6 अध्याय म्हटलं की कर्मातून भक्ती, की प्रत्यक्ष जीवाने काय केलं पाहिजे याविषयी सगळं सांगितलं. मग भगवंतांचा आणि जीवाचा संबंध, मग भगवंतांच्या भक्ती कशी करायला पाहिजे, त्या प्रत्यक्ष भक्तीविषयी भगवंतांनी सांगितलेलं आहे. फलम पुष्पम तोयम की पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती, की भक्ती खूप सोपी आहे हो, भक्ती खूप कठीण नाहीये. मग भगवंतांची पूजा अर्चना करणं खूप कठीण नाहीये. तुम्हाला खूप अगदी एवढे लाखो रुपये, एवढे हजारो रुपये खर्च करून असा उत्सव, असं हे करायचं भगवंत कुठेच सांगत नाही. नक्कीच त्यामागे भावना खूप चांगली आहे, आणि निश्चितच तो खूप एक वेगळा आनंद आहे. पण तरीही भगवंत म्हणतायत की गरीबातला गरीब मनुष्य सुद्धा भगवंतांची उपासना करू शकतो, कारण भगवंतांना एक पान, फळ किंवा फूल आणि पळीभर पाणी सुद्धा प्रिय आहे. त्याचा स्वीकारही भगवंत आनंदाने करतायत, कारण ते भावाग्रही जनार्दन आहेत. विदुराच्या पत्नीने केळाचं साल दिलं तरी त्यांनी ते आनंदाने स्वीकारलेलं. प्रभू रामचंद्रांना शबरीने उष्टी बोरं दिली तरी ती प्रभू रामचंद्रांनी खूप प्रेमाने स्वीकारलेली आहेत, कारण त्यामध्ये त्या त्या भक्ताचं प्रेम होतं हो, त्या भक्ताचा भाव आहे. आणि तो भाव भगवंतांना खूप खूप महत्वाचा आहे, कारण भगवंत हे भावाचे भुकेलेले आहेत, प्रेमाचे भुकेलेले आहेत, आणि म्हणून तो भाव महत्वाचा आहे. हे सगळं ज्ञान भगवंतांनी, जसं मी कालही त्याचा सगळ्याचा खूप, मी आता खोलात जाणार नाही, आपण अगदी पहिल्या अध्यायापासून गेलो आहोत. पण जे कर्मातून भक्ती, त्यानंतर प्रत्यक्ष भक्तीच्या अध्यायानं आपण जाणलं, आणि त्यानंतर मग ज्या ज्ञानयोगाला आपण काल सुरुवात केली, की या भौतिक जगतामध्ये जीव जो आहे तो या सगळ्या मायेने वेष्टिलेला आहे, मायेने आच्छादिलेला आहे. मग या भक्ती मार्गामध्ये जायचंय कसं, त्याचं ज्ञान नको का. मग तेच ज्ञान भगवंत देत आहे, की तू कशा प्रकारे, की काय आहे जीव, आणि कशा प्रकारे या ज्ञानाची आवश्यकता आहे, या भक्ती मार्गाला स्वीकारण्यासाठी काय आवश्यक आहे, काय जाणलं पाहिजे, आणि ते जाणण्याचाच प्रयत्न आपण करतो आहोत. मग अर्जुनामार्फत ते, कारण अर्जुन हा कायमच आपलं प्रतिनिधित्व करतोय हो, सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व, म्हणून ही भगवद्गीता सामान्य माणसांपर्यंत आली, हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचू शकले. म्हणून अर्जुनाला प्रश्न पडले आणि ते ज्ञान भगवंत देत आहेत. आणि म्हणून मग अर्जुनाला पडलेले प्रश्न आहेत 13व्या अध्यायामध्ये, की
काय आहे क्षेत्र, काय आहे क्षेत्रज्ञ, पुरुष काय आहे, ज्ञान काय आहे, ज्ञेय काय आहे, प्रकृती काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भगवंतांनी दिली. मग क्षेत्र काय आहे? तर क्षेत्र म्हणजे हे शरीर. हे शरीर जे 24 तत्वांनी बनलेलं आहे. त्याच्यामध्ये 5 कर्मेंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत, मग 3 जे सूक्ष्म शरीर आपण म्हणतो, मन, बुद्धी आणि अहंकार, आणि मग अव्यक्त. अव्यक्त म्हणजे काय? तर या 3 गुणांनी आच्छादित असं हे असा हे अव्यक्त जो प्रकार आहे, अव्यक्त जे स्वरूप आहे, ते स्वरूप. आणि त्यानंतर मग त्याच्याशी निगडीत हे विषय, त्याच्याशी इंद्रिय विषय जे आहेत. मग जसं आपण बघितलं की अनेक चेतना, मग पुन्हा त्या श्लोकामध्ये थोडंसं जाताना आपण त्याच्याविषयी बघता येईल आपल्याला. जसं माताजींनी काल काही प्रश्न विचारले त्याच्या संदर्भात, तर आपण त्याला पूर्णपणे सुद्धा पुन्हा जाणू शकतो. हा, 5 ज्ञानेंद्रिय आहेत, जी नेत्र, कान, नासिका, जिव्हा, अव्यक्त, मिथ्या, अहंकार, बुद्धी आणि अव्यक्त हे त्रिगुण आहेत. ती नेत्र, कान, नासिका, जिव्हा आणि त्वचा ही 5 ज्ञानेंद्रिय आहेत. वाणी, पाय, हात, उपस्थ म्हणजे जननेंद्रिय, गुदा ही 5 कर्मेंद्रिय आहेत. इंद्रियांचा स्वामी असणारे मन आहे, म्हणून तिथे वरती मिथ्या, अहंकार आणि बुद्धी म्हटलंय, मन तिथे नाही घेतलंय. इंद्रियांचा स्वामी असणारं मन आहे, त्याला अतिरिंद्रिय म्हणतात. म्हणून मनासहित एकूण 11 इंद्रिय आहेत. आणि नंतर मग शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे इंद्रिय विषय आहेत. अशा रीतीने या 24 तत्वांच्या समूहाला क्षेत्र असे म्हणतात. जर मनुष्याने या 24 तत्वांचे पृथक्करणात्मक अध्ययन केले, तर तो क्षेत्राचे स्वरूप जाणू शकतो. आणि त्यानंतर इच्छा, द्वेष, सुख, दुःख हे स्थूल शरीरातील पंचमहाभूतांचं प्रतीक असणारे विकार आहेत. चेतना आणि ध्वनीद्वारे प्रतीत होणारी जीवन लक्षणे हे सूक्ष्म देहाची अंतर, अर्थात मन, बुद्धी आणि अहंकार यांची प्रकटावस्था आहे. म्हणजे काय? तर स्थूल आणि सूक्ष्म. स्थूल म्हणजे काय? तर पंचमहाभूतांनी बनलेलं हे स्थूल शरीर आहे. म्हणजे कुठलं? पृथ्वी, आग, वायू, अग्नी आणि जल. मग त्यांचं काय असतं? तर त्यांचे विकार काय आहेत? तर त्यांचे इच्छा, द्वेष, सुख आणि दुःख या त्यांच्या भावना आहेत. ह्या त्यांच्या ज्या व्यक्त करणाऱ्या भावना आहेत. आणि ज्या सूक्ष्म शरीराशी निगडीत काय आहे? चेतना आणि ध्वनीद्वारे प्रतीत होणारी जीवन लक्षण. ध्वनीद्वारे की चेतना आणि ध्वनी यांच्याद्वारे जी लक्षणं प्रतीत होतात, जी जी आपल्याला जी संवेदना आपल्यामध्ये दिसून येते, ही सगळी त्या सूक्ष्म मनाशी निगडीत आहे. अशा प्रकारे आपण या 24 तत्वांचं हे क्षेत्र बघितलेलं आहे. आणि मग या क्षेत्राला जाणतंय कोण? या क्षेत्राला कोण जाणतंय? तर या क्षेत्राला जाणणारा आहे क्षेत्रज्ञ. आणि ते क्षेत्रज्ञ कोण आहे? तर ते 2 क्षेत्रज्ञ आहेत, आत्मा आणि परमात्मा. आत्मा आणि परमात्मा या शरीराचं जाणणारे आहेत. त्यात इथपर्यंत आपण गेलो नाही, आपण अजून पुढे जातोय. त्याला विश्लेषित आपण जाणणार आहोत. पण त्याआधी आपण ज्ञान म्हणजे काय जाणलं. आणि हे ज्ञान म्हणजे भगवंत म्हणतायत की हे जे अहिंसा, जी ज्या प्रकारचे सगळे गुण जे सांगितलेले आहेत, अहिंसा आहे त्याच्यामध्ये, नम्रता आहे त्याच्यामध्ये, अनेक गुण आहेत. मग ज्याविषयी आपण सगळ्या गुणांविषयी एक एक करून जी चर्चा आपण काल केली, विनम्रता आहे, त्यानंतर आत्मसाक्षात्कार आहे, त्यानंतर स्वाभाविक लक्षण कशा प्रकारे आहेत, सुख आणि दुःख हे अनुवंशिक घटक आहेत, या सगळ्याच्या पलीकडे जाणारा जो घटक आहे, त्यानंतर अनासक्ती म्हणजे या निर्गुण या सगळ्या काय म्हणतो ना आपण, अनर्थ निवृत्ती, म्हणजे त्या प्रकारे या सगळ्या काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपून विषयी जी अनासक्ती निर्माण होणं, ही सक्ती अनासक्ती आहे. आणि त्यानंतर या दुःखालयम म्हणणं, मग अशाश्वतम दुःखालयम, त्यामधनं बाहेर पडायचंय, त्यासाठी तो आत्म साक्षात्कार, या सगळ्या भावना. आणि हे जे काही आहे, हे जे काही भगवंत सांगतायत की या सगळ्या ज्या गोष्टींना जो आत्मसात करतोय, जो सुख आणि दुःखामध्ये स्वतःला तेवढा बॅलन्स ठेवतो आहे, त्यानंतर भय, चिंता या सगळ्याच्या पलीकडे जो आहे, ज्याने आपल्या घरदाराचा कुठेतरी त्याग केलेला आहे. का? कारण कुठेतरी ते भक्तीच्या जेव्हा आड येतो, मग भगवंताने हेही सांगितलंय आपल्याला की हे हे
करायलाच पाहिजे असं नाहीये. तुम्ही कृष्ण भावनेमध्ये सुद्धा त्या गोष्टी साधू शकता जेव्हा तुम्ही गृहस्थाश्रमामध्ये असता. आणि त्या गृहस्थाश्रमामध्ये सुद्धा तुम्ही कृष्ण भावना आजमावून या गोष्टी निश्चितच योग्य प्रकारे हाताळू शकता. पण जसं मी प्रभुपादांचं उदाहरण दिलं, त्यावेळेला प्रभुपादांनी संन्यास स्वीकारलेला आहे. कारण कुठेतरी ते त्यांच्या त्या कृष्ण भावनेच्या आड येत होते. आणि मग त्यांना ती मिळणारी, ते कुठेही त्यांना कुठूनच त्यांना तो ते सहकार्य मिळत नव्हतं, तो सपोर्ट, तो आधार मिळत नव्हता. आणि म्हणून मग त्यांनी संन्यास स्वीकारलेला आहे. आणि मग ते वृंदावनात जाऊन राहिले. आणि पुढचा त्यांचा सगळा प्रवास, आपला जो आपण आधीही त्याचा ज्याला जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते वारंवार आपण बोलत असतो, जेव्हा आपण प्रभुपादांविषयी बोलतो तेव्हा निश्चितच या सगळ्या गोष्टी प्रभुपादांविषयी जितकं बोलू तितकं शब्द कमी आहेत त्याच्यासाठी. आणि म्हणूनच हे वर्णन प्रभुपादांनी जे काही आधीच्या आयुष्यामध्ये जे, जसं मी म्हटलं की ज्या आधीच्या त्यांना या सगळ्या गोष्टींचा त्याग करून संन्यास स्वीकारायला लागला, त्यानंतर त्यांनी वृंदावनात राहिले, मग त्यांनी भगवद्गीता आणि मग निरनिराळा जो अभ्यास आहे, प्रभुपादांचं लीलामृत आहे, त्याच्यामध्ये याविषयी सगळं अगदी आपल्याला सविस्तरपणे याविषयी जाणता येतं. तर निश्चित आपण त्या लीलामृताविषयी आपण चर्चा करूया. हे निश्चित इतके सुंदर टप्पे आहेत काही काही, आणि म्हणूनच त्याविषयी जाणताना निश्चितच आपल्याला ते त्याविषयी जाणायला नक्कीच आवडेल. जसं प्रभुपादांचा आधीचा काही प्रवास आपण जाणतो, जेव्हा प्रभुपाद जलदूतावर बसून बॉस्टनला गेलेले आहेत, म्हणजे परदेशामध्ये गेलेले आहेत. आणि तिथे गेल्यानंतर मग दुसरं कोणीही नव्हतं. भगवंतांचा फक्त कृष्ण भावना मनामध्ये घेऊन ती प्रत्येकाच्या मनामध्ये जोपासायची, या एका दृढ निष्ठा त्यांच्या मनामध्ये होती. कारण गुरूंची आज्ञा होती की तू प्रत्येकाच्या मनात ही कृष्ण भावना जोपासायची आहेस. आणि काय सांगितलेलं, तर तू पुस्तकं लिही आणि छाप. आणि म्हणून त्या प्रभुपादांनी ना ना दिवस ना रात्र कशाचीही भ्रांत, कशाचीही तमा बाळगली नाही. आणि मग सतत त्याविषयी लिखाण केलेलं आहे. अगदी जेवढी आवश्यक आहे तेवढी झोप, जेवढी आवश्यक आहे शरीराला तेवढीच झोप, आणि तेवढंच जे काही आहार घेतलेला आहे. पण असा या प्रभुपादांचा आपल्या प्रवास आहे. तर आपण पुढे जाऊया. असं ज्ञान आपल्याला भरपूर मिळतं आहे. आणि निश्चित प्रयत्न असेल हे ज्ञान तुमच्याबरोबर मी जितकं शेअर करता येईल तितकं करायचा प्रयत्न योग्य प्रकारे. मग मी निश्चित तुम्हाला बऱ्याचदा सांगते की इवन हा अभ्यास इतका सखोल आहे ना, की खूप अभ्यास करायला आहे अजून. म्हणून माझ्याकडून जे काही नाही सांगितलं जात, मी नक्कीच तुम्हाला ते रेफर करून सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. मग आता ज्ञेय म्हणजे काय, मला विचारायचंय रीना माताजी, की तुम्हाला या संज्ञा कळल्या आहेत का? आता क्षेत्रज्ञ आपण पुढे जाणार आहोत, पण तुम्हाला याविषयी थोडं जाणता कळलंय का आता? ज्ञान म्हणजे काय आहे, ज्ञेय म्हणजे ज्ञानाचं ध्येय आपण जाणणारच आहोत. पण तुम्हाला जे आपण आधी अभ्यासलो आहोत त्याविषयी कळलं आहे का माताजी? आपण पुढे जाऊ शकतो का? हो माताजी, तुम्ही जे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञवरून आता मला जे क्लिअर केलं ते आता कळालं मला. ग्रेट ग्रेट. खूप धन्यवाद हो. माताजी, खूप धन्यवाद. हरे आणि कृष्ण. ते छान सविस्तरपणे सांगितलं माताजी तुम्ही. खूप धन्यवाद माताजी. तोच प्रयत्न की जितकं सुलभ करून सांगता येईल तो प्रयत्न आहे. आणि त्या प्रकारे आपण उजळणी करतच असतो. आणि तुम्ही वाचलत की तुम्हाला अजून ते समजायला खूप सोपं जाईल माताजी. त्यामुळे निश्चितच तो प्रयत्न असेल. आपण पुन्हा पुन्हा त्याविषयी उल्लेख होऊन निश्चित ते आपण चर्चा करूया त्याची. ठीक आहे. हरे कृष्ण माताजी. ओके माताजी. हरे कृष्ण. आणि मग आपण त्या कोशांविषयी पण आपण जाणलं. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. जो आनंदमय कोश आहे, भगवंतांना आपल्याला आनंदमय कोशात बघायचंय. हो, खूप खूप खालच्या स्तरावर असतो आपण कधी कधी, की फक्त त्या अन्नाला परब्रह्म मानून आपण तेवढ्याच पर्यंत थांबतो. मग त्यानंतर फक्त प्राणामध्ये आपण भगवंतांना शोधतो. त्यानंतर मग मनोमय, मग त्या मनामध्ये पूर्णपणे इंद्रियांना इतकं नियंत्रित करण्याचा प्रयत्न आणि त्या पुढच्या स्तरावरती असतो. विज्ञानमय, जिथे आपण त्या गोष्टींना आपण कुठेतरी आचरणात आणतो. आणि निश्चितच ते विज्ञान म्हणजे ज्ञानाचं विज्ञान, जसं आपण 7व्या अध्यायात बघितलं, की ते आचरणात आणणं, त्याचं ऍप्लिकेशन हे महत्वाचं आहे. आणि मग त्या भक्तीच्या मार्गावरती आपण ते जाणण्याचा प्रयत्न केला. अशा या विज्ञानमय कोश आणि मग आनंदमय कोश. आनंदमय कोश जिथे भगवंतांच्या सच्चित आनंद, भगवंतांच्या स्वरूपाला आपण जाणू शकतो आणि तशी स्वरूपाची आपण प्राप्ती करू शकतो. की आपण जे शाश्वत आहे, जे ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि सत्वोदित आनंदमय आहे, अशा त्या परमधामाची आपण प्राप्ती करू शकतो. आणि मग आता इथे ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला वर्णन करून सांगतो. जे जे जाणल्याने तुला अमृताचं आस्वादन करशील.
जे प्रभुपादांजी आता आपल्याला प्रभूजींनी वाचून दाखवलं, आपण ज्या तात्पर्यामध्ये पण ज्याचा अर्थ जाण्याचा प्रयत्न केला, की जिथे याच गोष्टीला पुष्टी देताना भगवंत सांगतायत की भगवंतांपासून, मग कशा प्रकारे प्रभुपादांनी त्याचं उदाहरण देताना सांगितलं की दुसऱ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे जीव हा नित्य आहे. आणि याची सुद्धा इथे पुष्टी देण्यात आली आहे. जीवाला विशिष्ट जन्मकाल नाही, कारण त्या पर्टिक्युलर काळाला कोणीच ओळखू नाही शकत आहे. जीवात्मा भगवंतांपासून केव्हा व्यक्त झाला, मग हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे, पण तो कधी या काळाला कुठेतरी तो अनादी म्हटलेला आहे. आणि म्हणून वेदात सुद्धा याची पुष्टी देताना म्हणतात, न जायते म्रियते वा विपश्च. कठोपनिषद 1:2:18 की क्षेत्रज्ञ हा कधीच जन्मत नाही, कारण हा जो आत्मा आहे ना हा अविनाशी आहे. क्षेत्रज्ञ म्हणजेच आत्मा आणि परमात्मा. हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. हा आत्मा कधीही जन्म घेत नाही. तो एका शरीराला त्यागून दुसरं शरीर धारण करत असतो. तो अविनाशी आहे. शरीर नश्वर आहे. जे मृत होतंय ते शरीर आहे, तो आत्मा नाहीये. हे दुसऱ्या अध्यायात आपण जाणलंय. देहास्मिन देहोस्मिन्यथा देहे, एक मिनिट हा, देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा, सॉरी त्या शब्दांची कुठेतरी गडबड झाली. देहिनो की देहाच्या आतमध्ये हा आत्मा आहे, हा देहाच्या आतमध्ये आहे. मी शरीर नाही, मी शरीराच्या आत असणारा आत्मा आहे. आणि हेच आपल्याला आता या अध्यायामध्ये जाणायचंय की तो ज्ञानमयी आहे आणि हा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, म्हणून तो आध्यात्मिक आहे, तो ज्ञानमयी आहे. प्रधान क्षेत्रज्ञ पतीर गुणेशः, भगवंत हे प्रधान क्षेत्रज्ञ आहेत आणि ते त्रिगुणांचे स्वामी आहेत. भगवंत हे प्रधान म्हणजे ते सुप्रीम आहेत, परमात्मा आहेत आणि ते त्रिगुणांचे स्वामी आहेत. ते त्रिगुणांच्या अतीत आहेत, त्यांच्यावर त्रिगुणांचा प्रभाव नाही. ते त्रिगुणांचे स्वामी आहेत, ते नियंत्रण करणारे आहेत. मायेचं नियंत्रण ते करतायत, ते मायेच्या नियंत्रणाखाली नाही. आणि म्हणून दासभूतो हे हरे रेव ज्ञान्य स्वैव कदाचन. जीव हे नित्य निरंतर भगवंतांचे सेवकच आहे, कारण हे भगवंतांचेच सेवक आहेत. जीवात्मा हा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि हा परमात्मा हा सुप्रीम आहे, तोच सर्वोच्च नियंत्रक आहे. दास्यत्य दासानुदास भगवंतांचे सेवक आहोत आपण. आणि म्हणून हा जीव हा नित्य निरंतर जीव म्हणजे भगवंत नाही. जीवाचं जरी क्वालिटेटिव्हली सगळे गुण जरी भगवंतांचे असले तरीही जीव हा भगवंत नाही, हा भगवंतांचा सेवकच आहे. आणि म्हणून जेव्हा ब्रह्म शब्द जीवाला उद्देशून योजिला जातो तेव्हा जाणले पाहिजे की जीव हा आनंद ब्रह्म नसून विज्ञान ब्रह्म आहे. परब्रह्म पुरुषोत्तम भगवंतांना आनंद ब्रह्म असे म्हणतात, कारण ते सच्चित आनंद आहेत, शाश्वत आहेत, ज्ञानाने परिपूर्ण आणि कायम आनंदी. कारण तिथे आनंदाला तिथे आनंद तिथे काय म्हणतात ना त्याला, क्षीण होत नाही. आनंद तिथे जात नाही, तो कायम असतो. असं ते परमधाम आहे. तिथे तात्पुरता आनंद नाहीये, तिथे अनंत काळ आनंद आहे. आणि म्हणून आनंद हा ब्रह्म जो आहे हा विज्ञान ब्रह्म आहे, हा आनंद ब्रह्म नाही. परमात्मा हा आनंद ब्रह्म आहे, परब्रह्म हा आनंद ब्रह्म आहे. भगवंत हे आनंद ब्रह्म आहेत. जीव हा ब्रह्म आहे, जीव हा विज्ञान ब्रह्म आहे, जो ते जाणण्याचा प्रयत्न करून त्याच्यामध्ये त्या ज्ञानाला आत्मसात करायचंय, आध्यात्मिक ज्ञानाला जाणून त्या विज्ञान ब्रह्मस्तरापर्यंत जायचंय. सर्वतः पाणिपादं तत्सर्वतो क्षिरिशिरो मुखम सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सर्वत्र त्यांचे हात, पाय, नेत्र, मस्तके, मुखे आणि कान आहेत. या प्रकारे परमात्मा सर्व व्यापून आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपण हे 9व्या अध्यायात सुद्धा जाणण्याचा प्रयत्न केला की भगवंतांच्या शक्ती आहेत, पराशक्ती आहेत, अपराशक्ती आहेत. ज्या पराशक्तीच्या द्वारे भगवंत हे आध्यात्मिक आहे. आणि मग आपण 9व्या अध्यायात हेही जाणलं की भगवंत हे
खूप दूरही आहेत आणि भगवंता आणि सगळ्यांच्या निकटही आहेत, की भगवंतांच्या शक्तींनी, मग त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर विश्वरूप दर्शन, अचिंत्य भेदाभेद भगवंतांच्या या आंतरिक शक्तींनी भगवंत तिथेच कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला आपलं अद्भुत असं विराट रूप दाखवतात. कारण ते भगवंतांच्या शक्तींमुळे, आणि त्या भगवंतांच्या शक्तींमुळेच भगवंतांच्या संपूर्ण चराचर भगवंतांमध्ये आपण बघतो. आणि म्हणूनच त्या त्या अचिंत्य शक्तींमध्ये अचिंत्य भेदाभेद म्हणजे काय, तर त्या अशा अशा सगळ्या शक्तींना जाणून, म्हणजे म्हणूनच त्या शक्ती म्हणजे भगवंतांची इंद्रिय, ही एक इंद्रिय अनेक इंद्रियांचं कार्य करू शकतात. भगवंतांचे डोळे भगवंतांच्या पायाचं काम, भगवंतांचे पाय भगवंतांच्या इतर इंद्रियांचं काम. कारण भगवंत ह्यांचा शरीर आणि आत्मा हा वेगळा नाही. भगवंत हे आध्यात्मिक आहेत आणि भगवंतांचा आत्मा आणि शरीर हे आपण म्हटलं ज्याप्रमाणे, तर ते वेगळं नाही. तशीच त्यांची इंद्रिय, भगवंतांच्या इंद्रिय ही जसं जसं मनुष्य रूप भगवंतांचं दिसत असलं तरी भगवंत हे आध्यात्मिक आहेत. ते अजन्म, ज्या जन्म मृत्यू आपण म्हटलं की आपण चौथ्या अध्यायातही जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे की भगवंत हे अजन्म आहेत. जन्म कर्मच मे दिव्यम, की भगवंतांना तत्वतः कोण जाणते, कारण हे तत्व आहे. भगवंत हे महाविष्णूचं तत्व आहे. आणि हे महाविष्णूचं तत्व आपण बघितलं की क्षीरोदकशाही, कर्णोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू. म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ते गर्भोदकशाही विष्णू म्हणून आहेत. आणि प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये भगवंत क्षीरोदकशाही विष्णू, ज्या विष्णूचं तत्व प्रत्येक ब्रह्मांडामध्ये पण ते प्रवेश करतायत. म्हणून ही ब्रह्मांड या अवकाशामध्ये आपल्याला अशी तरंगताना दिसतायत, कारण भगवंतांचं ते तत्व आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत. मग आपण तात्पर्य थोडंसं वाचून त्याला अजून विश्लेषित करण्याचा प्रयत्न करूया. ज्याप्रमाणे सूर्य आपल्या अमर्याद किरणांना प्रसारित करून स्थिर असतो, त्याप्रमाणे परमात्मा आणि भगवंतही करतात. ते आपल्या सर्वव्यापी रूपाद्वारे स्थित असतात आणि त्यांच्या ठाई ब्रह्मदेवापासून ते सूक्ष्म कीटकांपर्यंत सर्व जीव स्थित आहेत. कारण सूर्य बघा, सूर्य एकाच जागी असतो, एकाच जागी स्थित असतो आणि अमर्याद किरणांना प्रसारित करत असतो. एकच ठिकाणी आपल्याला सूर्य दिसतोय, सूर्य उगवलेला आहे आणि सूर्य दिसतोय, पण उजेड तर सगळीकडे आहे. अमर्याद अशी किरणं आहेत. आणि त्याच प्रकारे भगवंतांचे हे जे निरनिराळे जीव आहेत. आणि म्हणून भगवंत 10व्या अध्यायात अर्जुनाला सांगता येतो, एकांशेन, की एका अंशामध्ये मी सगळं विश्व व्यापलेलं आहे. तिथे तू या अभिव्यक्ती का जाणण्याचा प्रयत्न करतोय? हे माझं विभूती, या माझ्या विभूती जाणण्याचा हा प्रयत्न कशासाठी? कारण जिथे मी एका अंशातून प्रत्येक जीवामध्ये भगवंत स्थित आहे आणि म्हणून ते आपल्या सर्व व्यापी रूपाद्वारे स्थित असतात. त्यांच्या ठाई ब्रह्मदेवापासून ते सूक्ष्म अगदी ब्रह्मदेव म्हणजे जे जीवतत्व आहे, ब्रह्मदेव हे सर्वात श्रेष्ठ जीवतत्व. आणि मग ज्या मुंगीपर्यंत, अगदी बारीक बारीक कीटकांपर्यंत सगळे जीव हे स्थित आहेत भगवंतांच्या ठाई. त्यांची असंख्य मस्तके, पाय, हात आणि नेत्र आणि असंख्य जीव आहेत. ते सर्व जीव परमात्म्याच्या ठाई आणि परमात्म्यावर स्थित आहेत. म्हणून परमात्मा हा सर्वव्यापी आहे. तरीही जीव म्हणू शकत नाही की माझे हात, पाय आणि नेत्र हे सर्वत्र आहेत. हे शक्यच नाही हो. आपण असं म्हणतो का आपले हात पाय आपण काही इकडे तिकडे टाकलेत? नाही. आपलं शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा आहे हो. कारण आपलं शारीरिक, आपण शारीरिक म्हणून तर आपण, जो जीव आहे तो या या सगळ्या मायेमध्ये आहे म्हणून तो फक्त शरीराशी निगडीत आहे. आपले हात पाय सगळे तो त्या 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 भागांमध्ये तो तिथे स्थिर आहे. पण त्याचा जर आत्मिक पातळीवर अजून तो गेलेला नाही, शारीरिक. पण इथे जाणण्याचा आता महत्वाचा मुद्दा काय आहे, तर आपले पाय इतस्ततः पसरलेले नाही. आपलेही मग अज्ञानामुळे, जर त्याला वाटत असेल, जर या जीवाला काय वाटतं बघा, की केवळ अज्ञानामुळे आपल्याला माहित नाही की आपलेही हात पाय इत्यादी सर्वत्र पसरलेले आहेत. परंतु जेव्हा आपल्याला योग्य ज्ञान प्राप्त होईल, तेव्हा आपल्याला ती अवस्था प्राप्त होईल. तर त्यांचे ज्ञान हे विसंगत आहे. याचा अर्थ आहे याचा अर्थ आहे की भौतिक प्रकृतीद्वारे बद्ध झालेला जीव हा परब्रह्म नाही. परब्रह्म हे जीवाहून भिन्न आहे. परमात्मा आपल्या हाताचा अमर्याद विस्तार करू शकतो, परंतु जीव असे करू शकत नाही. भगवद्गीतेत भगवंत सांगतात की जर मनुष्याने त्यांना फूल, फळ किंवा थोडेसे पाणी जरी अर्पण केले तरी भगवंत त्याचा स्वीकार करतात.
जर भगवंत अत्यंत दूर असतील तर ते असा स्वीकार कसा करू शकतील, कसा करू शकतात? हेच भगवंतांचे सर्व शक्तिमान रूप आहे. जरी ते आपल्याला पृथ्वीपासून अत्यंत दूर अशा धामामध्ये वास करीत असले तरी मनुष्याने अर्पिलेल्या वस्तूंचा स्वीकार करण्याकरता ते आपले हात कुठेही पसरवू शकतात. हीच त्यांची शक्ती आहे. ब्रह्मसंहितेत 5:37 मध्ये म्हटले आहे, गोलोक एव निवसत्य खिलात्म भूतः. जरी भगवंत आपल्या दिव्य धामामध्ये लीला करण्यात मग्न असले तरी ते सर्व व्यापी आहे. जीव म्हणू शकत नाही की मी सर्व व्यापी आहे. म्हणून हा श्लोक परमात्मा श्री भगवान यांचे वर्णन करतो, जीवात्म्याचे नव्हे. आणि म्हणून इथे वर्णन करताना आपली हात पाय, जो स्वतःला कुठेतरी अज्ञानाने काहीतरी समजायचा प्रयत्न करतोय त्याचं हे अज्ञान आहे. हो, या अज्ञानामध्ये तो जाणतोय. हे अज्ञानामध्ये हे शक्य आहे का? जीवाला हे शक्य आहे का? जेव्हा तो त्या आत्मिक पातळीवर आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरती स्वतःला स्वतःला तेवढं स्थिर करू शकतो, तरीही तो तो परब्रह्म नाही. तो त्या स्वरूपाप्रत स्वतःला आणण्याचा प्रयत्न करतोय, तरीही तो परब्रह्म नाही, तो परमात्मा नाही, तो जीवात्माच आहे. आणि म्हणून इथे भगवंतांचं वर्णन केलेलं आहे, जीवात्म्याचं नाही. इथे भगवंतांच्या या शक्तींद्वारे जसं पत्रम पुष्पम फलम तोयम म्हटलेलं आहे, पण ते भगवंत स्वीकारतायत कसं? आपण जेव्हा नैवेद्य अर्पण करतो, तो नैवेद्य भगवंत आपल्या डोळ्यांनी ग्रहण करू शकतात. हो, भगवंतांना आपण जेव्हा त्या अर्च विग्रहाची पूजा करून तो नैवेद्य अर्पण करतो, तेव्हा तो नैवेद्याचं म्हणजे तो त्या अन्नाचं नैवेद्य कसा होतो? कारण तो भगवंतांना अर्पण केलेला आहे आपण. आणि जे भावाग्राही जनार्दन आहेत हो, मग ती निष्ठा महत्वाची. त्या श्रद्धेपासून त्या निष्ठेपर्यंत जायचंय हो. आणि त्या त्या दृढ निष्ठेने आपण हे करू शकतो. ती श्रद्धा जितकी दृढ होईल, आपण जर विश्वासच ठसेल, कुठेच त्या अस्तित्वाचा विश्वास नसेल तर त्या भगवानाशी नातच नाही जोडता येणार. त्या भगवान रूपाशी आपलं नातच जोडलं नाही जाणार. कारण तिथे कुठेतरी अविश्वास असेल, शंका असतील मनामध्ये. पण जर जिथे कुठे शंका नाहीये, पूर्णपणे भगवंतांवर विश्वास आहे, तेव्हा भगवंतांच्या त्या शक्तींवरही विश्वास असतो. आणि म्हणूनच भगवंत हे अगदी त्यांच्या दूर, कितीतरी दूर अशा त्या गोलोक धामामध्ये जरी स्थित असले तरी ते आपल्यापर्यंत नक्की पोहोचतात. आणि त्यांचा हात आपल्यापर्यंत पोहोचतो. म्हणून तर त्या महासागरामध्ये तरुण जायला की भगवंत हात देतायत, की जन्म मृत्यू जरा व्याधी या महासागरामध्ये आपण गटांगळ्या खातोय. पण त्या गटांगळ्या खाताना निश्चितच काय, अच्छा, सुनील प्रभूजींना सोडायला त्या गटांगळ्या खाताना भगवंत सांगतायत की भगवंत आहेत तिथे, हात देण्यासाठी भगवंत आहेत. की फक्त आपलं लक्ष जाणं गरजेचं आहे. हो, आपण आपल्याच तालामध्ये आहोत. आपण ते म्हणून खूप सुंदर पुढे आपण जेव्हा कठोपनिषदाचा उल्लेख होईल तेव्हा तो आत्मा आणि परमात्मा हे पक्ष्यांचं उदाहरण दिलंय. तो पक्षी एक आपलं करतोय, हे हवंय, ते खायचंय, ते खायचंय. परमात्मा बघतोय, सगळं लक्ष आहे, पण आपलं लक्ष नाही. हो, आपण त्या शारीरिक गोष्टींशीच, माझ्या शरीराला हे करायचंय, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, कारण या शारीरिक भावनेशीच आपण निगडीत आहोत. त्या आत्म्याला आपण जाणतच नाहीये. आणि तिथेच ह्या क्षेत्रज्ञाला म्हणून जाणायचं आहे. खूप सुंदर अशा या श्लोकांद्वारे भगवंतांनी त्याची खूप सुंदर विवेचन केलेलं आहे. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृच्चैव निर्गुणम गुणभोक्तृच. हरे कृष्ण. वसुधा माताजी, हरे कृष्ण. सॉरी. हरे कृष्ण माताजी. वाचा माताजी. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी तो अनासक्ताच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या ज्या सगळ्या इंद्रियांचं मूळ उगमस्थान आहे, ज्यांना ऋषिकेश म्हटलंय, जे आपली इंद्रिय नियंत्रित करतात आणि सगळ्या इंद्रियांचं उगमस्थान आहे. भगवंत जरी इंद्रिय रहित असले तरी त्या सगळ्याचं नियंत्रण भगवंत करतायत. हो, भगवंतांचं शरीर आत्मा हा एक आहे. आणि अशा प्रकारे आपण त्या भगवंतांना जाणायचंय, त्यांचं ते आध्यात्मिक स्वरूप जाणायचंय. ते प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहेत. त्यांनी या सगळ्याची निर्मिती केली. त्यांनी आध्यात्मिक प्रकृतीची निर्मिती केलेली आहे, भौतिक प्रकृतीची निर्मिती केलेली आहे. पण या भौतिक प्रकृतीमधल्या ज्या सत्व रज तम या गुणांच्या ते पलीकडे आहेत. ते गुणातीत आहेत. या सगळ्याच्या पलीकडे ते आहेत आणि या मायेच्या ते अधीन नाहीत. या मायेचा त्यांच्यावर कुठलाही परिणाम नाही, कारण ही मायाच त्यांची निर्मिती आहे. हो,
मायेचं नियंत्रण ते करतायत. ती योगमायाही त्यांची आणि ती मोहमायाही त्यांची. म्हणून तर इतकी ती घट्ट आहे हो, जी आपल्याला पकडून बघायला थोडं जरी बघा, थोडं जरी आपण विचलित झालो की चला आपल्याला आता कंटाळा आलाय, मला हे करायचंय, मग त्या कुठेतरी आपल्या त्या ठराविक लूपमध्ये आपण गेलो आणि त्या ठराविक गोष्टींमध्ये की मला हा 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 मला हे हवंय, मला ते हवंय, आणि मग त्या सगळ्या आपण स्वतःच्या शारीरिक गरजांमध्ये कबूल आहे, प्रपंचामध्ये आहात, या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यायचा आहे. पण ती ती पुन्हा पुन्हा ते कृतज्ञता महत्वाची आहे. आणि म्हणून कुठेतरी ती आत्मिक पातळी गाठायचा प्रयत्न करायचा आहे. त्या आत्म्याला जाणायचंय, त्या परमात्म्याला जाणायचंय, जो परमात्म्याचा अंश आहे. त्या आत्म्याला जो हृदयामध्ये स्थित आहे त्याला जाणायचंय, त्याला जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणूनच इथे परमात्म्याविषयी आपण जाणतो, त्या क्षेत्रज्ञाविषयी, जीवात्म्याविषयी नाही. जीवाचं वर्णन केलेलं नाही जीवात्म्याचं, तर परमात्मा हा क्षेत्रज्ञ जो सुप्रीम आहे, जो आत्मा या परमात्म्याचा अंश आहे, आणि म्हणूनच प्राकृतिक गुणांच्या तो पलीकडे आहे. भगवंत जरी जीवांच्या सर्व इंद्रियांचे उगमस्थान असले तरी त्यांची इंद्रिय ही जीवांच्या प्राकृत इंद्रियांप्रमाणे नसतात. वास्तविकपणे जीवात्म्याला आध्यात्मिक इंद्रिय असतात, परंतु बद्ध जीवनामध्ये ती भौतिक तत्वांनी आच्छादित असतात. म्हणून इंद्रियांच्या क्रिया पदार्थांद्वारे व्यक्त होतात. आणि भगवंतांची इंद्रिय ही प्राकृत तत्वांनी आवृत्त होऊ शकत नाहीत. त्यांची इंद्रिय ही अलौकिक आणि दिव्य असतात. म्हणून त्यांना निर्गुण असं म्हटलं जातं. गुण म्हणजे प्राकृतिक गुण होय, परंतु ज्यांची इंद्रिय ही भौतिक आच्छादन विरहित असतात, ती आपल्या इंद्रियांप्रमाणे नसतात, हे जाणलं पाहिजे. भगवंत जरी आपल्या सर्व इंद्रियजन्य कर्मांचे मूळ उद्गम असले तरी त्यांची इंद्रिय ही अविकारी आणि दिव्य आहे. याचे सुंदर वर्णन श्वेताश्वतरो उपनिषदात 3:19 मध्ये पुढील प्रमाणे करण्यात आले आहे. अपाणी पादो जवनो ग्रहिता. भगवंतांचे हात हे प्राकृत नाहीत, तर त्यांचे दिव्य हात आहेत, आणि त्यांना अर्पिलेल्या सर्व गोष्टींचा ते स्वीकार करतात. हाच परमात्मा आणि बद्ध जीवात्मा याच्यातील फरक आहे. भगवंतांना प्राकृत नेत्र नाहीत, परंतु त्यांना नेत्र आहेत, नाहीतर ते कसे पाहू शकले असते? ते भूत, वर्तमान, भविष्य सर्व काही पाहू शकतात, कारण ते दिव्य आहेत. ते जीवाच्या हृदयामध्ये वास करतात, आणि आपण भूतकाळात काय केले आहे, सध्या काय करीत आहोत, आणि भविष्यात आपल्याकडून आपल्या पुढे काय वाढून ठेवले आहे, हे सर्व ते जाणतात. म्हणून ते अर्जुनाला दाखवलं हो भगवंतांनी की तुला आत्ता काय, तुला भविष्यामध्ये काय घडतंय हेही मी तिथे दाखवतो. आणि त्या विश्वरूप दर्शनामध्ये भगवंतांनी ते सगळ्याचं दर्शन दिलेलं आहे. आणि याची भगवद्गीतेत पुष्टी केलेली आहे. ते सर्व काही जाणतात, परंतु त्यांना कोणीही जाणत नाही. असे म्हटले आहे की भगवंतांना आपल्यासारखे पाय नाहीत, परंतु ते अंतरिक्षात कुठेही भ्रमण करू शकतात. त्यांची इंद्रिये आपल्यासारखी नाही. ते इंद्रिय रहित असले तरी त्यांना दिव्य अशी इंद्रिय आहे. त्यांचे हात, पाय, डोळे, नाक, कान हे कुठल्याही प्रकारची कार्य करू शकतात. त्यांना स्वतःचे नेत्र, पाय, हात आणि इतर सर्व काही आहे. पण आपण भगवंतांचे अंश असल्या कारणाने आपल्यालाही हात, पाय इत्यादी सर्व गोष्टी आहेत, परंतु त्यांचे हात, पाय, नेत्र आणि इंद्रिये ही भौतिक प्रकृतीमुळे विकारित होत नाही, जशी आपली ज्ञानेंद्रिय होतात, जशी आपली कर्मेंद्रिय होतात. आपली ज्ञानेंद्रिय मूळ हो, आपलीला इंद्रिय म्हणून मन, बुद्धी आणि इंद्रिय याच्यावरच ती कामवासना बसते, जे आपण दुसऱ्या तिसऱ्या अध्यायात क्रोधातून मग तो मत्सर, आणि मग कशा प्रकारे ती वासना सगळ्यात मोठा शत्रू आहे. ज्याप्रमाणे आगीला दुराने, ज्याप्रमाणे गर्भाला वारेने आणि आरशाला धुळीने आच्छादलेला आहे, त्याप्रमाणे या बद्ध जीवाला, या आत्म्याला त्या मायेने आच्छादिलेला आहे. त्या कामवासनेने आच्छादिलंय. ही कामवासना ती इंद्रिय, मन आणि बुद्धी यांच्यावर आच्छादित असते. पण हे सगळं भगवंतांच्या बाबतीत नाही. ते कुठल्याही प्रकारे विकारित नाहीत. त्यांची इंद्रिय ही कुठल्याही प्रकारे विकारित नाहीत. भगवद्गीतेतही सांगण्यात आले आहे की जेव्हा भगवंत अवतीर्ण होतात तेव्हा ते आपल्या योगमायेद्वारे स्वतःच्या मूळ रूपात प्रकट होतात. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आपल्या मूळ रूपात ते प्रत्येक युगामध्ये प्रकट होतात. भगवंत मायाशक्तीने प्रदूषित होत नाहीत, कारण ते स्वतः मायाधिपती आहेत. ते स्वतः मायेचं नियंत्रण करतात. वेदांवरून आपल्याला आढळून येते की त्यांचा संपूर्ण विग्रह हा आध्यात्मिक आहे. भगवंत हे सच्चिदानंद आहेत, सच्चित आनंद.
सत म्हणजे काय? सत्य, शाश्वत, सगळंच खरं आहे. सच्चित चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण आणि आनंदमय आहे. सर्व ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत. षड ऐश्वर्याने जे परिपूर्ण आहेत. सर्व ऐश्वर्य आणि सर्व बल यांचे स्वामी आहेत. ते सर्वाधिक बुद्धिमान, ज्ञानमयी आहेत. भगवंतांचे हे काही गुण आहेत, ते सर्व जीवांचे पालन करता आणि सर्व कर्मांचे साक्षी आहेत. वेदांवरून आपण जाणू शकतो की भगवंतांचे स्वरूप सदैव दिव्यच असते. आपण जरी त्यांचे मस्तक, मुख आणि पाय इत्यादी पाहू शकत नसलो तरी या सर्व इंद्रियांनी ते युक्त आहेत. आणि जेव्हा आपण दिव्य स्तराप्रत उन्नत होतो तेव्हा आपण त्यांचे रूप पाहू शकतो. तो साक्षात्कार ज्यांना होतो, जो दृष्टांत ज्यांना दिला जातो, जे ईश्वरपुरीचे माधवेंद्रपुरी आपण म्हटलं की ज्या प्रकारे या माधवेंद्रपुरींना गोपाल भगवंतांनी प्रत्यक्ष दृष्टांत दिला की जे भगवंतांसमोर प्रत्यक्ष दाखल झाले होते, असे अनेक शुद्ध भक्त आहेत. मग ज्या पुढे जाऊन आपण ज्यांच्या कथा ऐकणार आहोत आणि काही कथा सांगायच्याही तुम्हाला राहिलेल्या आहेत, तशा प्रकारे भगवंत भजन आणि भगवंत ते स्वतः ते ऐकायला जातात. भक्ताच्या त्या सगळ्या आळवणारे भजन भजन आणि जे कीर्तन केलं जातं ते प्रत्यक्ष भक्ताच्या स्वमुखातून ऐकायला भगवंत तिथे हजर असतात. अशा प्रकारे भगवंत मग ते साक्षात्कार देतात, ते दृष्टांत देतात. म्हणून मायाशक्तीने प्रभावित झालेले निर्विशेषवादी भगवंतांना जाणू शकत नाहीत. निर्विशेषवादी, सविशेषवादी, साकारवादी जे भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडित आहे, निर्विशेषवादी जे भगवंतांच्या ब्रह्मरूपाशी निगडित आहे, भगवंतांना एक चेतना, एक शक्ती म्हणून जाणताय. अशा प्रकारे हा फरक जाणण्याचा प्रयत्न करा. बहिरंतश्च भूतानां चरम चरमेव च सूक्ष्मतत्त्वात् तदविज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. येस प्रभूजी, हरे कृष्ण. वाचा. हरे कृष्ण. परम सत्य हे सर्व चराचर प्राणीमात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहणशक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. तात्पर्य हरे वाचू? कृष्ण. वाचा प्रभूजी. छोटं आहे लहान तात्पर्य, आपण आहे. जाणूया. हरे कृष्ण. वेदांद्वारे आपल्याला कळून येते की भगवान नारायण हे प्रत्येक जीवाच्या अंतरात आणि बाहेरही आहेत. आध्यात्मिक तसेच भौतिक जगतात ते उपस्थित आहेत. जरी अत्यंत दूर असले तरी ते आम्हा सर्वांच्या जवळ आहेत. ही वैदिक विधाने आहेत. असिनो दूरम वज्रती शयानो याती सर्वतः. कठोपनिषद 1.2.21. आणि ते सर्व सदैव दिव्यानंदामध्ये रत असल्यामुळे आपल्या संपूर्ण ऐश्वर्याचा कसा उपभोग घेत आहेत हे आपण जाणू शकत नाही. आपण त्यांना या प्राकृत इंद्रियाद्वारे जाणू किंवा पाहू शकत नाही. म्हणून वेदांमध्ये म्हटले आहे की त्यांना जाणण्यासाठी आपले प्राकृत मन आणि इंद्रिय अपुरी आहेत. परंतु कृष्ण भावनामय भक्तीचे आचरण करून ज्याने आपले मन आणि इंद्रिय शुद्ध केली आहे तो भगवंतांना सतत पाहू शकतो. ब्रह्मसंहितेत म्हटले आहे की ज्या भक्ताने भगवत प्रेम प्राप्त केले आहे तो भगवंतांना नित्य निरंतर पाहू शकतो. भगवद्गीतेतही 11.50 मध्ये म्हटले आहे की केवळ भक्तियोगाद्वारेच त्यांना पाहणे किंवा जाणणे शक्य आहे. भक्त्या त्वनन्याया शक्य. हरे 11व्या कृष्ण. अध्यायात आपण जाणलं. हरे कृष्ण. भक्त्या त्वनन्यया शक्य. मग जेव्हा अर्जुनाने भगवंतांना परमात्मा रूपामध्ये येण्यासाठी विनंती केली तेव्हा नंतर भगवंतांनी जे भगवान रूप हे भगवंत स्वतः प्रकट झाले. कारण भक्त्या त्वनन्यया शक्य हे फक्त एका भक्तासाठीच भगवंत करू शकतात. आणि म्हणूनच भगवंतांना भक्त हे नेहमीच विशेष असतात. आणि इथे आपण जाणतो बहिरंतश्च भूतानां अचरम चरम एवच सूक्ष्म तत्वात तद्विज्ञेयम दूरस्थम चांतिके च, की जे दूर आहेत आणि जे जवळही आहेत. मग उदाहरणादाखल म्हटलं तर ज्या ब्रह्मास्त्रापासून, अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्रापासून ज्या परीक्षित महाराजांना धोका होता, आपल्याला आता सध्या भागवतामध्ये प्राणचैतन्य प्रभूजी त्याच विषयी आपल्याला सांगतायत आणि आपल्याला आज त्याच्या पुढे जायचंय. आणि त्याच अध्यायावर आणि त्याच श्लोकावरती आपण आहोत की कशा प्रकारे अश्वत्थामाला मग त्याचा मेरुमणी काढून घेऊन त्याच्या
कपाळावरचा मणी काढून घेऊन त्याच्या शिरावरचा, आणि कशा प्रकारे अर्जुन आपली प्रतिज्ञाही पूर्ण करतो आणि मग कुठेतरी द्रौपदीचंही सांत्वन होतं. कारण द्रौपदीला त्या कृपी जी त्याची माता असते तिला कुठेही दुःखात बघायचं नसतं, कारण ती खूप खूप निर्मळ मनाची आहे हो द्रौपदी. ज्या अर्थार्थी ज्ञानी जिज्ञासू त्यापैकी अर्थार्थी ही आर्त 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 जे भक्त आहे ते आर्त भक्ताचं उदाहरण देताना आपण द्रौपदीचं उदाहरण दिलं, की जी भगवंतांचा धावा करते आणि जी खूप निर्मळ मनाची आहे ती नंतर भगवंतांच्या भक्तीमध्येच दृढ होते. आणि अशा प्रकारे या अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्रापासून ज्या अश्वत्थाम्याने पांडवांच्या पुत्रांना झोपेमध्ये ठार केलेलं असतं आणि हे अतिशय घृणास्पद असं कृत्य त्यांनी केलेलं असतं. आणि असं कृत्य नंतर केल्यानंतरही तो गप्प न बसून परीक्षित महाराजांची जी पत्नी आहे उत्तरा, सॉरी, अभिमन्यूची जी पत्नी आहे, जी अर्जुनाची सून, अर्जुनाच्या मुलाची जी पत्नी आहे, अभिमन्यूचा तर वध होतो युद्धामध्ये, पण त्यानंतर जी उत्तरा आहे तिच्या पोटामध्ये गर्भ वाढत असतो, तो परीक्षित महाराजांचा गर्भ. आणि त्या गर्भालाही कोणापासून धोका असतो, तो ब्रह्मास्त्रापासून, जो अश्वत्थामा ब्रह्मास्त्र सोडणार असतो त्याच्यावरती. आणि कारण त्यांना पूर्णपणे तो वंश त्याला नष्ट करायचा असतो आणि त्या प्रयत्नात अश्वत्थामा असतो. आणि अशा प्रकारे इतकं घृणास्पद कृत्य करायला तो धजावत असतो. परंतु तिथे भगवंतांनी, म्हणूनच बहिरंतश्च भूताना अचरम चरमेवच, जिथे भगवंत सूक्ष्म, की सूक्ष्म तत्वात दविज्ञेयम, की सूक्ष्मात सूक्ष्म, की जे भगवंत आपल्याला बाहेर आहेत ते जे अंतरामध्ये आहेत, जे जे हृदयामध्ये आहेत, मग ते परीक्षित महाराजांच्या हृदयामध्ये स्थित आहेत, पण ते परीक्षित महाराजांचा बाहेर येऊन त्यांचं संरक्षण करतात. की अशा प्रकारे तोच परमात्मा हा भगवंता त्या परीक्षित महाराजांचं संरक्षण करतात. अशा प्रकारे या परमात्मांच्या, या भगवंतांच्या शक्ती आहेत ज्याच्याद्वारे भगवंत आपल्याला प्रकट तसे होतात. आणि म्हणूनच भगवंतांना त्या प्रकारे जाणायचंय. त्यासाठी फक्त ती कृष्ण भावना महत्वाची आहे. मग नाही तर बघ, आपली इंद्रिय ही सदोष आहेत, जे आपण आधीही जाणले. कारण आपल्याला साधं आपला हात सुद्धा अंधार झाला तर आपण आपले हात पाय बघू शकत नाही. आपल्या डोळ्याच्या पापण्या बघण्यासाठी आपण आपल्याला आरशात बघायला लागतं. एखादी सफरचंद समोर ठेवलेलं आहे, मागून ते कापलेलं असलं तरी आपल्याला समोरून दिसताना अख्खं दिसतंय. आपल्या सदोष इंद्रिय आहेत, आपण पूर्णपणे काही बघू शकत नाहीये ते. पण भगवंतांचं तसं नाही. भगवंतांची इंद्रिय ही दिव्य इंद्रिय आहे आणि बघूनच भगवंत हे दूर आहेत आणि तेवढे नजीकही आहेत. हे आपल्याला भगवंतांच्या शक्तीद्वारे जाणायचं. एक सेकंद, 1 मिनिट द्या मला. हरे कृष्ण, क्षमस्व. आणि म्हणूनच त्या भक्ताला, भगवंतांसाठी भक्त हे विशेष आहे. आणि भक्त, भगवंत परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम, भगवंत हे प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपामध्ये प्रकट होतात. आणि म्हणूनच आपण जेव्हा भगवंतांचं जन्म कर्मच्या मे दिव्य, की भगवंतांना जो तत्वतः मग फक्त भगवंतांना भक्त जाणू शकतो, कारण ती श्रद्धा मनामध्ये आवश्यक आहे. भक्तीचा पहिला टप्पा ही श्रद्धा आहे. ती श्रद्धाच नसेल तर पुढे जाणं कठीण आहे. आणि म्हणून भगवंतांनी म्हटलंय भक्त्या त्वनन्यया शक्य, ते फक्त एका भक्ताला शक्य आहे, अभक्तांना नाही. कारण मग भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. जसं मी म्हटलं की ब्रह्मस्वरूप आहे, परमात्मा आहे आणि भगवान स्वरूप आहे. पण जो भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडित आहे तो भक्त आहे. आणि म्हणून त्या भक्ताला भगवंत प्रत्यक्ष दृष्टांत देत आहे. अविभक्तम च भूतेषु विभक्त
व्यक्तमिव च स्थितम् भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रसिष्णु प्रभविष्णु च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमात्मा हा सर्व जीवांमध्ये विभक्त झाल्याप्रमाणे वाटला तरी तो कधीच विभक्त झालेला नसतो. तो एकमेव आहे. तो जरी सर्व जीवांचा पालन करता असला तरी तोच सर्वांचा संहार करताही असल्याचे जाणले पाहिजे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, 4थ्या अध्यायामध्ये जिथे आपण ब्रह्मांचं जीवन 100 वर्ष ब्रह्मांचं जीवन आहे आणि त्यानंतर जो प्रलय होणार आहे, मग हे हे संहार जसं म्हटलेलं आहे, निर्मिती ही भगवंत करतायत आणि प्रलयालाही भगवंतच जबाबदार आहे. आणि म्हणूनच भगवंतच पुन्हा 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 मग त्या एका रात्रीमध्ये आणि एका दिवसामध्ये की एका दिवसामध्ये सृष्टीची निर्मिती होते, तर एका रात्रीमध्ये प्रलय होतोय. परंतु तरीही ते जीव ज्या काही गोष्टीमध्ये स्थित असतात ते सुद्धा भगवंतांवरच आश्रित असतात आणि ते परमात्म्यामध्ये स्थिर असतात. अशा प्रकारे भगवंत सांगतायत तिथे. भगवंत हे परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. याचा अर्थ ते विभक्त झालेले आहेत असा होतो का? नाही. वस्तुतः ते एकमेवा अद्वितीय आहे. या बाबतीत सूर्याचं उदाहरण दिलं जातं. मध्यान्ह समय सूर्य आपल्या स्थानी स्थित असतो. परंतु जर कोणी चारी दिशेला 5,000 मैलांपर्यंत जाऊन विचारले की सूर्य कुठे आहे, तर प्रत्येक जण त्याला सांगेल की सूर्य हा त्याच्या डोक्यावर तळपत आहे. भगवंत जरी अविभक्त असले तरी ते जणू काय विभाजित झाल्याप्रमाणेच प्रतीत होतात. हे दर्शवण्यासाठी वेदांमध्ये हे सूर्याचे उदाहरण देण्यात आलेले आहे. अद्वितीय आहे. सूर्याप्रमाणे भगवंत आहेत. हो, जसं सूर्य म्हणून तर अपाप बुद्ध म्हणजे भगवंत हे कशा प्रकारे की त्या सूर्याची किरणं जोपर्यंत जिथे पोहोचतायत की सूर्य हा सगळीकडे म्हणजे आपण जसं इथे उदाहरण सांगायचं दिलेलं आहे ते अविभक्त आहे. त्याप्रमाणे सूर्य जसा अविभक्त आहे की सूर्य इथे हा प्रकाश देतो, सूर्य तिथे जाऊन तो प्रकाश देतो, हा एक सूर्य, हा एक दोन सूर्य असं आपण म्हणत नाही. तर जिथे जरी तितक्या अंतरावर चालत गेलं तरी कुणाला विचारलं सूर्य कुठे, तर तो त्याच्या डोक्यावर तळपतो आहे. आणि म्हणूनच भगवंत हे विभाजित झाल्याप्रमाणे प्रतीत होतात हे दर्शवण्यासाठी वेदांमध्ये सूर्याचं उदाहरण दिलेलं आहे. ते अविभक्त आहे. वेदांमध्ये असेही सांगण्यात आले आहे की ज्याप्रमाणे तोच सूर्य अनेक लोकांना अनेक ठिकाणी दिसतो, त्याप्रमाणे श्री विष्णू हे आपल्या सर्व शक्तिमत्वामुळे सर्वत्र उपस्थित आहेत. आणि भगवंत जरी जीवांचे पालन करता असले तरी प्रलय काळी ते सर्वांचा संहार करतात. 11व्या अध्यायात याला पुष्टी देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी भगवंत म्हणतात की कुरुक्षेत्रावर जमलेल्या सर्व योद्ध्यांचा संहार करण्याकरता मी इथे आलो आहे. त्यांनी असेही म्हटले आहे की काळाच्या रूपातही मी सर्वांचा विनाश करतो, कारण तो काळ मी आहे. भगवंत हेच प्रलय करता आणि सर्वांचे संहार करताही आहे. जेव्हा सृष्टीची उत्पत्ती होते तेव्हा भगवंत सर्वांचा त्याच्या मूळ स्थितीतून विकास करतात आणि प्रलय काळी तेच सर्वांचा संहार करतात. भगवंत हेच सर्व जीवांचे मूळ उगमस्थान आणि आश्रयस्थान असल्याच्या वस्तुस्थितीचे वेद अनुमोदन करतात. सृष्टीच्या उत्पत्तीनंतर सर्व काही त्यांच्याच शक्तीवर आश्रित असते आणि प्रलयानंतर पुन्हा सर्वांचा विलय त्यांच्यामध्ये आश्रित होण्यासाठीच होतो. ही सर्व वेदांची प्रमाणे आहेत. यतो वा इमानी भूतानी जायन्ते येन जातानी जीवन्ति यत् प्रयत्न विशन्ति तद ब्रह्म तद विजिज्ञासस्व. तैत्तिरीय उपनिषद 3.1 याच्यामध्येही त्याचा तोच उल्लेख. प्रत्येक गोष्टीला प्रभुपदांनी सांगितलंय की वेदांचा बेस आहे, याला शास्त्राचा पुरावा आहे. हे कुठेही बिनबुडाचं नाहीये, कुठलाही आधार रहित नाहीये. या सगळ्याला वेदांचा शास्त्रांचा आधार आहे. त्याच्यामध्ये त्याचं अनुमोदन केलेलं आहे की भगवंत जे संहार करते आहेत की भगवंत निर्मितीही करतायत आणि संहारही करतायत. ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघितलं की त्यांच्या मुखामध्ये पटापट उड्या मारतायत कोण, तर कर्ण, द्रोणाचार्य, भीष्म पितामह आणि अनेक अधर्माच्या बाजूने असलेले जे राजे आहेत ते सगळे त्यांच्या तोंडामध्ये उड्या मारतायत की जणू काही ते आपल्या काळालाच बोलवत आहेत.
आणि म्हणून भगवंत काळ बनून त्यांचा संहार करतायत. आणि म्हणून भगवंत सांगतायत मी सर्वांचा विनाशाला सुद्धा कारणीभूत आहे. ज्योतिषामपि तज्ज्योतिस् तमसा तमसः परमुच्यते ज्ञानं ज्ञेयं ज्ञानगम्यं हृदि सर्वस्य विष्टितम्. हरे कृष्ण प्रभूजी, वाचा चालेल. सर्व प्रकाशमान वस्तूमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तोच ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. तात्पर्य वाचू? तात्पर्य सगळं नको प्रभूजी. हा ओके हा मी मी सांगते तुम्हाला प्रभूजी लागलं तर. ओके चालेल. हरे कृष्ण. हरे. आणि म्हणून भगवंत सांगतायत इथे की जसं आपल्याला सूर्याप्रमाणे उदाहरण दिलं भगवंतांचं, की जे अविभक्त ते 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 जणू काही सर्व ठिकाणी वेगवेगळ्या त्या जीवांमध्ये आहेत, पण ते अविभक्त आहेत. ज्याप्रमाणे भगवंत सूर्याप्रमाणे आहे. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत परमेश्वर प्रत्येकाच्या हृदयात परम नियंता म्हणून स्थित आहे. परमेश्वराचे हात आणि पाय सर्वत्र पसरलेले आहेत, परंतु जीवासंबंधी असे म्हणता येत नाही. म्हणून क्षेत्राचे आत्मा आणि परमात्मा हे दोन क्षेत्रज्ञ असल्याचे मान्य केलेच पाहिजे. मनुष्याचे हात आणि पाय विशिष्ट क्षेत्रापुरतेच मर्यादित असतात, परंतु श्रीकृष्णांचे हात आणि पाय सर्वत्र पसरलेले असतात. याचे श्वेताश्वतरोपनिषदामध्ये 3:17 मध्ये पुढील प्रमाणे अनुमोदन करण्यात आले आहे. सर्वस्य प्रभुमिशानम सर्वस्य शरणम मृग. ते परमात्मा भगवंत सर्व जीवांचे प्रभू आहे. सर्व जीवांचे ते अंतिम आश्रयस्थान आहे. म्हणून जीवात्मा आणि परमात्मा हे सदैव भिन्नच असतात. हे सत्य नाकारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हा जीवात्मा हा फक्त त्या शरीराशी निगडीत आहे. त्या शरीरातील चेतना ह्या त्या जीवात्म्यामुळे आहे, पण परमात्मा हा सुपरसीज करतो. तो सगळ्या जीवांना बघू शकतो. आणि म्हणूनच भगवंतांच्या त्या शक्ती दिव्य आहेत. भगवंतांचे हात पाय सर्वत्र पसरलेले आहेत. ज्या प्रकारे आपण संपूर्ण चराचर बघतो हो विश्वरूप दर्शनामध्ये. पण म्हणूनच इथे जाणायचंय की हे जे क्षेत्र आहे, हे शरीर आहे, हे 24 तत्वांचं बनलेलं शरीर आहे. यामध्ये आत्मा आणि परमात्मा कोण जाणतंय या शरीराला, त्याचे जाणकार कोण आहेत, त्याचे जाणते कोण आहेत, तर ते दोन जाणकार आहेत. एक क्षेत्र, एक आत्मा आणि दुसरा परमात्मा. या शरीराला, या क्षेत्राला जाणणारे एक क्षेत्रज्ञ आहे. आणि त्याप्रमाणे भगवंतांचं वर्णन करण्याप्रमाणे परमात्मा हे सदैव भिन्नच असतात. जीवात्मा आणि परमात्मा हे सदैव भिन्नच आहेत, हे नाकारू नये. इति क्षेत्रम तथा ज्ञानम ज्ञेयं चोक्तं समासतः मद्भक्त एतद्विज्ञाय मद्भावायोपपद्यते. हरे कृष्ण माताजी. वसुधा माताजी तुम्ही वाचा, तुम्ही राहिलेत. हा हरे कृष्ण माते. याप्रमाणे क्षेत्र देह ज्ञान आणि ज्ञेय यांचे संक्षिप्त वर्णन मी तुला सांगितले. केवळ माझा भक्तच हे पूर्णपणे जाणून माझ्या सभाला प्राप्त होऊ शकतो. हरे कृष्ण माते. हरे कृष्ण. मग पुन्हा हेच की भक्त हे जाणू शकतो. ज्ञान ज्ञेयम, क्षेत्र ज्ञान आणि ज्ञेयम. क्षेत्र म्हणजे शरीर आहे. त्या शरीराला जाणणारे क्षेत्रज्ञ दोन आहेत, आत्मा आणि परमात्मा. मग जो आत्मसाक्षात्काराच्या पातळीवर स्वतःला नेऊ शकतो तो फक्त एक भक्तच असतो, कारण त्यांनी भगवंतांना जाणले. मग हे जे गुह्य ज्ञान दिलेलं आहे की तू शरीर नाही, आत्मा आहेस, गुह्यतर ज्ञान आहे, आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि त्या आत्मिक पातळीवर जेव्हा हा जीव विचार करू लागतो तेव्हा तो निश्चितच स्वतःला त्या भावनेमध्ये दृढ करू शकतो. आणि हे फक्त एका भक्तालाच शक्य आहे. म्हणून भक्त्या त्वनन्यया शक्य हा, की भगवंतांचं ते साकार रूप, भगवंतांना साकार रूपात बघणं हे फक्त भक्ताला शक्य आहे. कारण त्याचा दृढ विश्वास, त्याचा गाढा विश्वास असतो, त्याची श्रद्धा दृढ असते, निष्ठा दृढ असते. आणि म्हणून सारांश मनुष्य जाणू शकतो की महाभूतांपासून प्रारंभ होणाऱ्या
आणि चेतना धृती मध्ये शैवत होणाऱ्या 6व्या आणि 7व्या श्लोकामध्ये महाभूतांचे आणि जीवनाच्या व्यक्त होणाऱ्या विशिष्ट लक्षणांचं वर्णन करण्यात आले. त्यांच्या संयोगीकरणामुळे क्षेत्र बनते आणि अमादित्वम पासून प्रारंभ होणाऱ्या आणि तत्वज्ञानार्थ दर्शनामध्ये अंत होणाऱ्या 8 ते 12 श्लोकांमध्ये जिथे आपण सगळ्या सगळ्या गुणांचं वर्णन ऐकलेलं आहे की हे ज्ञान आहे. भगवंत म्हणतात हे सगळं ज्ञान आहे आणि याच्या व्यतिरिक्त जे काही आहे ते सगळं अज्ञान आहे. आत्मा आणि परमात्मा या दोन्हीही क्षेत्रज्ञांना जाणण्याच्या ज्ञानमार्गाचं वर्णन करण्यात आलं. त्यानंतर अनादी मतपरम पासून प्रारंभ होणाऱ्या आणि हृदी सर्वस्य विष्टतम मध्ये अंत होणाऱ्या 13 ते 18व्या श्लोकामध्ये आत्मा आणि परमात्मा किंवा भगवंतांचं वर्णन करण्यात आलं. याप्रमाणे 3 तत्वांचं वर्णन करण्यात आलेलं आहे. ही तत्व जाणं, क्षेत्र, शरीर, ज्ञानमार्ग की भगवंत हे परमात्मा म्हणजे या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांना जाणणं हे त्या ज्ञानमार्गाने शक्य आहे. आत्मा आणि परमात्मा, मग आत्मा काय आहे, परमात्मा काय, हे क्षेत्रज्ञ दोन कोण आहेत ह्यांना जाणायचं. या ठिकाणी विशेष करून सांगण्यात आले आहे की केवळ अनन्य भगवत भक्तच या 3 तत्वांना यथार्थ रूपाने जाणू शकतात, कारण ते स्वतःला त्या आत्मिक पातळीवर, बघा तुम्ही मागे जाऊन बघा, ज्या भक्ती मार्गामध्ये आपण म्हटलं की भक्ताचे कोण भक्त भगवंतांना प्रिय आहे. भगवंतांनी जसं भक्तीमध्ये सुद्धा जे ऑप्शन्स दिलेले आहेत, मग हे सगळं करून तू असं नाही तू असं कर, की भक्त बनायला निश्चितच या सगळ्या क्वालिफिकेशनची गरज आहे. पण भगवंतांनी ते खूप सोपं करून सांगितलंय हो, की तुला नाही जमत आहे ना हे करायला मन आणि बुद्धी एकाग्र, तर तू माझ्या नियमांचं पालन कर ना. तुला नियमांचं पालन करताय, तू माझ्यासाठी कर्म कर. कर्माचं पण तुला जमत नसेल तर तू कर्माची फळं मला अर्पण कर. तेही जमत नसेल तर तू ध्यान कर. ध्यानापेक्षा ज्ञान घे. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ. ध्यानापेक्षा कर्मफल म्हणजे निष्काम कर्मफल, निष्काम कर्म कर, की त्या कर्माच्या फळांना मला अर्पण. अशा प्रकारे भगवंतांनी पुष्कळ ऑप्शन्स दिले त्या भक्तांसाठी, त्या भक्ती मार्गावरती येण्यासाठी. आणि मग त्या कोण भक्त भगवंतांना हे सगळं स्वीकारून कोण भक्त भगवंतांना प्रिय आहेत, म्हणून भगवंतांनी त्या भक्तांचे गुण गायलेले आहेत. आणि म्हणून भक्त भगवंतांना या यथार्थ रूपाने जाणू शकतो. म्हणून भक्तांसाठी भगवद्गीता ही पूर्णपणे उपयुक्त असते आणि त्यांनाच परम लक्षाची म्हणजेच भगवान श्रीकृष्णांच्या स्वभावाची प्राप्ती होते, कारण तिथे श्रद्धा आहे. तिथे श्रद्धा आहे आणि तीच प्रेमभावनेपर्यंत पोहोचते. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर केवळ भक्तच भगवद्गीता यथार्थ रूपामध्ये जाणून इच्छित फल प्राप्त करू शकतात. इतरांना ते शक्य नाही, अभक्ताला ते शक्य नाही. प्रकृतीं पुरुषं चैव विद्यनादि उभावपि विकारांश्च गुणांश्चैव विद्धि प्रकृती संभवान. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून, म्हणून बीज देणारे पिता हे भगवंत आहेत आणि माता ही प्रकृती आहे, ही भौतिक प्रकृती आहे. आणि अशा प्रकारे भगवंतांचीच ही निर्मिती आहे. याच्यापासून या त्रिगुणांचा प्रभाव या जीवावरती आहे. या जीवाला आच्छादलं कोणी आहे, या मायेने आच्छादलेलं आहे. आणि ही माया या भौतिक प्रकृतीमध्येच आहे, म्हणून ती अपराशक्ती आहे. आणि त्या पराशक्तीचा भाग नसला तरी जी जी तटस्थ शक्ती आपण म्हणतो, ज्या तटस्थ शक्तीवर हा जीव तिथे उपस्थित आहे, आणि या तटस्थ शक्तीवर जीव असताना तो पराशक्तीचाच भाग आहे, तो आध्यात्मिक शक्तीचा भाग आहे. त्याच्या आध्यात्मिक शक्तीचं त्याला विस्मरण झालेलं आहे, कारण तो कुठेतरी भौतिक प्रकृतीचा आस्वाद घेतोय, तो कुठेतरी भौतिक प्रकृतीचा उपभोग घेतो आहे. आणि म्हणून त्याचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासूनच उत्पन्न होतात. जीव आणि भौतिक प्रकृती दोघेही नित्य आहेत, अर्थात ते सृष्टीच्या उत्पत्ती पूर्वीही अस्तित्वात होते. जीव आणि भौतिक सृष्टी दोघेही भगवंतांचीच शक्ती आहे, परंतु जीव हे पराप्रकृतीमधील आहे
हे जगत व्यक्त होण्यापूर्वीही जीव आणि भौतिक प्रकृती दोन्हीही अस्तित्वात होते. भौतिक प्रकृतीचा पुरुषोत्तम भगवान महाविष्णूंमध्ये विलय होतो आणि जेव्हा आवश्यकता असते तेव्हा महत तत्वाच्या माध्यमातून ती प्रकट होते. बघा की महाविष्णूंमध्ये या भौतिक प्रकृतीचा विलय होतो आणि ती त्या माध्यमातूनही प्रकट होते जेव्हा आवश्यकता असते. त्याचप्रमाणे जीवही महाविष्णूंमध्येच असतात आणि ते बद्ध असल्या कारणाने भगवत सेवेपासून विन्मुख असतात. मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे कारण ते महाविष्णूंमध्ये असतात. हा जीव आणि भौतिक प्रकृती अनादी काळापासून आहे. यामुळे त्यांना आध्यात्मिक जगतामध्ये प्रवेश दिला जात नाही कारण ते बद्ध होतात, भौतिक प्रकृतीत बद्ध होतात. जीव भौतिक प्रकृतीत बद्ध होतो कारण तो स्वतःच्या मूळ स्वभावाला त्याला विस्मरण होतं. यामुळे त्यांना आध्यात्मिक जगतामध्ये प्रवेश दिला जात नाही. परंतु सृष्टीची पुन्हा उत्पत्ती झाल्यावर त्यांना भौतिक जगतात कर्म करून वैकुंठ लोकात प्रवेश करण्यास योग्य बनण्याची संधी दिली जाते. म्हणून हे अतिशय ही या ज्या मनुष्य जन्म मिळालेला आहे, हरे नम हरे नम हरे नम केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर अन्यथा, या आध्यात्मिक मार्गाचा अवलंब करून मनुष्याला ही संधी मिळालेली आहे की तो आध्यात्मिक उन्नती करून त्या वैकुंठ लोकात त्या गोलोक धामामध्ये प्रवेश करू शकतो. हेच भौतिक सृष्टीचे रहस्य आहे. म्हणून अनेक ऋषी हे भौतिक या जगतामध्ये या कलियुगामध्ये सुद्धा जन्म घेण्यासाठी उत्सुक आहेत कारण सगळं जरी याच्यामध्ये वाईट असलं तरी एक चांगला कुठेतरी एक आशेचा किरण आहे आणि तो म्हणजे जपयज्ञ. या कलियुगाचा यज्ञ नामस्मरण आहे आणि त्या नामस्मरणाच्या धाग्याला धरून आपण त्या गोलोक धामामध्ये जाऊ शकतो. वस्तुतः जीव हे भगवंतांचे आध्यात्मिक अंश आहेत परंतु विद्रोही स्वभावामुळे ते भौतिक प्रकृतीमध्ये बद्ध होतात. भगवंतांचे अंश असणारे हे जीव भौतिक प्रकृतीच्या संपर्कात कसे येतात या गोष्टीला खरोखरी महत्व नाही. तथापि जीव कसे आणि का भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येतात हे भगवंत जाणतात. शास्त्रांमध्ये भगवंत सांगतात की जे भौतिक प्रकृतीद्वारे मोहित होतात ते अस्तित्व राखण्यासाठी अतिशय कठीण संघर्ष करीत असतात. ममई वांशो जीव लोके जीवभूत सनातन, हा जे 15व्या अध्यायामध्येही भगवंतांनी सांगितलंय, हा जीव आहे ना या सगळ्या इंद्रियांसहित संघर्ष करतोय. हो, कशाचा संघर्ष करतोय कारण तो भौतिक प्रकृतीमध्ये मोहित झालेला आहे आणि स्वतःचा तो मीपणा जपण्यासाठी स्वतःच ते अस्तित्व जपण्यासाठी तो संघर्ष करतोय. तथापि या काही श्लोकातील वर्णनावरून आपण निश्चितपणे जाणले पाहिजे की त्रिगुणांद्वारे उत्पन्न होणारे प्रभाव आणि सारे विकार हे भौतिक प्रकृतीद्वारेच उत्पन्न होतात. कारण या त्रिगुणांचा प्रभाव हा जीवामध्ये भौतिक प्रकृतीद्वारेच असतो. जीवांचे सारे विकार आणि सारी वैविध्यता ही शरीरामुळे प्रकट होते. आत्मतत्वाच्या दृष्टीने तर हे सारे जीव एकसारखेच आहेत. म्हणून तर तो आत्मा एकच आहे. हो, आत्मा हा अविनाशी आहे आणि जो अगदी लहानपणापासून म्हणजे जन्मल्यापासून ते वृद्धापकाळापासून त्या आत्मा बदलत नाही. हो, ते शरीर बदलत जातं आणि म्हणून त्या सगळ्या जीवांमध्ये तो आत्मा एकच आहे. हो, तो परमात्म्याचा अंश आहे. कार्यकारण कर्तृत्वे हेतुः प्रकृतिरुच्यते पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. प्रकृती ही सर्व भौतिक कार्य करणाऱ्यांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते, तर जीव या संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःखालयम अशाश्वतम, आणि म्हणूनच सर्व प्रकृती ही जी भौतिक प्रकृती आहे ही सगळ्या कार्यकारणांना कारणीभूत आहे. पण जीव काय आहे? जीव संसारातील सुखदुःखांच्या, कारण इच्छा करतोय ना जीव, मला हे खायचंय, मला हे हवंय, या इच्छांमुळे मग तो सुखदुःखांमध्ये तरंगतोय. हो, त्या महासागरामध्ये गटांगळ्या खातो. जीवांची निरनिराळ्या प्रकारची शरीर आणि इंद्रिय ही भौतिक प्रकृतीमुळे उत्पन्न होतात.
जीवांच्या 84 लाख भिन्न भिन्न योनी आहेत आणि या सर्व वैविध्यपूर्व यांनी योनी भौतिक प्रकृतीमुळे उत्पन्न होतात. त्या जीवाच्या निरनिराळ्या इंद्रिय सुखाच्या कामनांमुळे निर्माण होतात. इच्छा, कामना म्हणजेच इच्छा. आणि या प्रकारे तो कोणत्या ना कोणत्या तरी देहामध्ये वास करण्याची इच्छा करते. तो जीव, तो जीवात्मा जेव्हा त्याला निरनिराळ्या प्रकारचे सुखदुःख, निरनिराळ्या प्रकारचे देह प्राप्त होतात, तेव्हा तो निरनिराळ्या प्रकारची सुखदुःखे भोगतो. त्याच्या या भौतिक सुखदुःखांना तो स्वतः मुळीच कारण नसून त्याचे शरीर कारणीभूत असते. कारण तो आत्मिक पातळीवर जगतच नसतो, तो शरीराचे चोचले पुरवतोय. त्या ज्ञानेंद्रियांमुळे मला हे हवंय, मला मांसाहार करायचंय, मला मद्यपान करायचंय, हे सगळं त्या शरीरासाठी करतोय. त्या इच्छा करतोय, मला मासे खायचे, त्या माशांना पकडायला जातोय, मग त्या जन्माला निश्चित करतोय हो पुढच्या. म्हणून प्रभुपाद म्हणतात ना की एके ठिकाणी कुठेतरी फिशिंग करताना बघतात प्रभुपाद बीचवरती आणि म्हणतात चला याचा जन्म निश्चित केला याने पुढचा जन्म, असं कुठेतरी फक्त ती क्रेज असणं आणि त्याच्याविषयी फक्त ती इच्छा, ती कामना, ती वासना जागृत होणं, ते निश्चित तुमचा पुढचा जन्म निश्चित करत असतात. त्याच्या मूळ स्थितीमध्ये निसंशय आनंदच असतो. म्हणूनच ती त्याची स्वरूप स्थिती असते. आत्मिक पातळी, अध्यात्म ही जीवाची मूळ स्थिती आहे. भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याच्या त्याच्या इच्छेमुळेच तो या भौतिक जगतामध्ये असतो. कारण मला हवंय, मला ते करायचंय, मला हे हवंय, मला ते हवंय, या भौतिक प्रकृतीवर त्याला प्रभुत्व गाजवायचंय. कारण मी हे निर्माण केलेलं आहे काही काही गोष्टी. मग हे सगळं इच्छांमधनं होत आहे, मैथुनातून हे जग निर्माण झालेलं आहे. या सगळ्या त्या कल्पनांमधून, कारण तिथे ज्ञानाचा अभाव आहे. आध्यात्मिक जगतामध्ये अशा गोष्टींचा प्रश्नच उद्भवत नाही. आध्यात्मिक जगत हे विशुद्ध आहे. परंतु या भौतिक जगतात निरनिराळ्या प्रकारची शारीरिक सुखे प्राप्त करण्यासाठी सर्वजण अतिशय कठीण परिश्रम करीत आहेत. अधिक स्पष्टपणे म्हणता येईल की हे शरीर म्हणजे इंद्रियांचा परिणाम आहे. अक्षरशः ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय या सगळ्यांमुळे तो परिणाम आहे. अशा प्रकारे बघा, आणि म्हणूनच मग इंद्रिय ही कामनापूर्ती करण्याची साधने आहेत. आता शरीर आणि साधन रूपी इंद्रिय ही भौतिक प्रकृतीद्वारे प्रदान केली जातात. पुढील श्लोकावरून स्पष्ट होईल की जीवाला आपल्या गतकाळातील इच्छा आणि कर्मांनुसार सुखकारक अथवा दुःखकारक परिस्थिती प्राप्त होते. आपण जाऊया पुढे. पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसंगोऽस्य सदसत्यो निजन्मसु. हरे कृष्ण. वसुधा माताजी. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनीमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण माते. तो जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करेल. सत्व, रज, तम. मग त्या सात्विकतेमध्ये सुद्धा बांधलेला आहे, राजसिकतेमध्ये पण बांधलेला आहे आणि तामसिकतेमध्ये. नो डाऊट, डेफिनेटली तो जो काही मूड ऑफ गुडनेस म्हणतात, जो सात्विकता आहे ती निश्चितच श्रेष्ठ आहे. पण तिथेही त्या सुखाला तो बांधला गेला आणि तो भोग करतोय प्रकृतीमध्ये, कारण त्याला सगळं उपभोगायचंय. आणि मग या प्रकृतीशी संग केल्यामुळे, या भौतिक प्रकृतीशीच निगडीत राहिल्यामुळे त्याला विविध 84 लक्ष योनींमधून जन्म प्राप्त होते आणि तो त्या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या सगळ्या दुःखालयम अशाश्वतन अशा त्या, जसं आपण बघतो ना ते चक्र असतं, त्या जत्रेमध्ये चक्र फिरत असतं की त्याला वरून खाली, खालून वरती, वरून खाली, खालून वरती. जीवाला निरनिराळ्या प्रकारचं शरीर कसे प्राप्त होते याचं वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. प्रकृतीच्या त्रिगुणांचा संग झाल्यामुळे त्याला असं देहांतर करणे भाग पडते. म्हणून मनुष्याने त्रिगुणातीत होऊन दिव्यावस्थेत स्थिर झाले पाहिजे. म्हणून त्या गुणांच्या पलीकडे जायचे. यालाच कृष्ण भावना असे म्हणतात. जोपर्यंत मनुष्य कृष्ण भावनामय होत नाही तोपर्यंत त्याची भौतिक भावना त्याला एका देहातून दुसऱ्या देहामध्ये स्थानांतर करण्यास बाध्य करते. कारण अनादी कालापासून त्याला भौतिक वासना असतात. तथापि त्याने आपली ही संकल्पना बदलली पाहिजे. असे परिवर्तन प्रमाणित व्यक्तीकडून श्रवण केल्यानेच होते. उत्तम अध्यात्मिक गुरु याची जाण देऊ शकतात, कारण त्याला त्याचं उत्तम ज्ञान असतं. या बाबतीत सर्वोत्तम उदाहरण म्हणजे अर्जुन होय. तो श्रीकृष्णांकडून भगवान विज्ञान जाणून घेत आहे.
भगवत विज्ञान जाणून घेत आहे. जीवाने या प्रकारे जर श्रवण केले तर भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची अनादी कालापासून चालत आलेली त्याची इच्छा नष्ट होईल आणि ज्या ज्या प्रमाणात तो प्रभुत्व गाजवण्याची आपली इच्छा कमी कमी करतो त्या त्या प्रमाणात हळूहळू तो आध्यात्मिक सुखाचा आनंद घेतो. वेदांमध्ये म्हटले आहे की भगवंतांच्या सहवासात जसे जसे त्याला ज्ञान प्राप्त होते तसा तसा तो सच्चिदानंद जीवनाचा आस्वाद घेतो. जसं जसं भौतिक जीवनामधनं कामना वासना कमी होतील तसं तसं आध्यात्मिक पातळीवर उन्नती गाठू शकतो. आणि हेच या श्लोकामध्ये पुरेपूर म्हटलेलं आहे. कारण त्या इच्छा वासना त्या 84 लक्ष योनीतून वरून खाली खालून वरती, कारण जरी कुठेतरी सत्कर्म केलं स्वर्ग गाठला तरी त्या स्वर्गामध्ये पुन्हा पुण्य आणि पापाची तिथे मोजमाप आहे हो. पुण्य क्षीण झालं की पुन्हा मृत्यू लोकामध्ये जन्म आहे आणि मग पुन्हा त्या सगळ्या जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्या सायकल मधून जावं लागतं. ती सायकल वर जाते पुन्हा खाली येते आणि म्हणूनच त्या इच्छा आकांक्षा मनुष्याला बांधून ठेवतात. मला हे करायचंय, मला ते खायचंय, मला हे हवंय, मला ते सगळं करायचंय प्रपंचामध्ये करायचंय, पण कुठेतरी ती कृतज्ञता महत्वाची आहे आणि ती कृष्ण भावना जोपासायची. कारण गुणातीत व्हायचंय आणि त्या प्रकारे आपण स्वतःला आध्यात्मिक उन्नत करू शकतो. आध्यात्मिक पातळीवर ती उन्नती गाठू शकतो. हरे कृष्ण. तर मला वाटतं 22वा श्लोक झालाय आणि 5:51 झाले, तर आपण आज इथे थांबूया. उद्या नक्की आपला शो, कारण कारण मी कुठेही घाई करत नाही. तर आपल्या या संज्ञा आणि आपले हे जे तत्व आहे ही तत्व पुरेपूर जाणून घ्या. म्हणून आपण नक्कीच पुढचे जे आहे 13 श्लोक ते आपण पुढच्या टप्प्यावर नक्की उद्या पूर्ण करू. तर आपण आज इथे थांबूया. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.